राज्यात अपघातांचो आंकडो वाढत आसा। बुधवारा बाबा सावयकार सेवा प्रतिष्ठानाचे सेकंड इनिंग्स आनी दिवचल तालुको ज्येष्ठ नागरिक मंचाच्या जोड पालवान येरादारीचे नेम पाळपाविशीं लोकांमदीं जागृताय घडोवन हाडली। हेल्मेट वापरात जीव वाचयात असोय संदेश दिलो। पळयात। हेल्मेट वापरा, जीव वाचवा। हेल्मेट वापरा, जीव वाचवा। हेल्मेट वापरा, जीव वाचवा। हेल्मेट वापरा, जीव वाचवा। अरे जा भाई जा, मुझे देर है। मेरी मां मेरी है। अबे जानते मुझे लगा यार तो यार सही लोग जानते का नेट कोण ना छोड़ जानते सध्या अपघाताचे किंवा मृत्यूचे प्रमाण खूप वाढलेलं असा। त्या मृत्यू खातीर जे जबाबदार असा ते रायडर जे असतात ते हेल्मेट पाळिनात, अति घाई करतात, ओव्हरटेक करताना साईड पळयनात आणि आपली बाजू सांभाळून न घेता वेळ न दवडता दुसऱ्याचा विचार न करता जातात। स्वतःचा जीव तर जातोच पण दुसऱ्यांचा जीवही ते घेतात। अशा वेळेला वाहतुकीचे नियम पाळणे अत्यंत गरजेचे आहे। स्वतःचा जीव वाचवा। स्वतःच्या जीवामुळे आपल्या घराकडे असलेले आपले नातेवाईक, आई वडील बहीण भाऊ यांच्यावर काय प्रसंग येतो ते ध्यानात ठेवा आणि केव्हाही मोटरसायकलवर जाताना मोबाईलचा वापर करू नका। कराल मोबाईलचा वापर तर घालवाल स्वतःचा जीव, स्वतःचा जाईल जीव। आणि हे सांभाळण्यासाठी प्रत्येकाने स्वतःचा जीव सांभाळावा, दुसऱ्याला जगायला द्यावं, स्वतःला जगायला द्यावं आणि पर्यावरणाचाही विचार करून घाई किंवा प्रदूषणही थांबवावं एवढी मी विनंती करण्यासाठी हा आमचा अभियान किंवा हा आमचा प्रयोग चालू आहे। ज्येष्ठ नागरिक मंच आणि बाबा सावयकर सेवा प्रतिष्ठान यांच्या मार्फत हा आम्ही अभियान चालवलेलं आहे। याला देऊ नका ठारा। हेल्मेट वापरा, जीव वाचवा। हेल्मेट वापरा, जीव वाचवा। हेल्मेट वापरा, जीव वाचवा। हेल्मेट वापरा, जीव वाचवा। अरे जा भाई जा, मुझे देर है। मेरी मां मेरी है। हेल्मेट वापरा, जीव वाचवा। हेल्मेट वापरा, जीव वाचवा। हेल्मेट वापरा, जीव वाचवा। हेल्मेट वापरा, जीव वाचवा। अरे जा भाई जा, मुझे देर है। मेरी मां मेरी है। गोवा 365 खातीर महेश कवळेकार, समृता कणगावकर आनी निखिल जल्मी।